उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. 10वीच्या निकालाची प्रतीक्षा संपलेली आहे. 12वीच्या निकालानंतर 10वीचा निकाल कधी लागणार याची सगळ्यांना उत्सुकता लागली होती आणि ती प्रतीक्षा आज संपलेली आहे. राज्याचा निकाल पाहिला तर हा निकाल आहे तो 93.88% इतका लागलाय. तर यंदा 10वीत कोकण बोर्डानं बाजी मारल्याचं आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मुलींनी सुद्धा आपलं यशस्वीतेचं प्रमाण हे कायम राखलेलं आहे. त्यामुळे मुलांपेक्षा मुलींचं उत्तीर्ण होण्याचं प्रमाण हे जास्त आहे आणि दुपारी 1 वाजता हा निकाल ऑनलाईन पद्धतीनं जाहीर होणार आहे. तुम्हाला तुमचा निकाल हा ऑनलाईन वेबसाईटवर पाहता येणार आहे. त्यामुळे काहीच वेळ शिल्लक राहिलेला आहे 10वीचा निकाल जाहीर व्हायला. आणि आणखी आनंदाची बातमी म्हणजे या सगळ्या जिल्ह्यांमध्ये सिंधुदुर्गनं स्टॉप केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर त्या खालोखाल रत्नागिरीचा रिझल्ट लागलेला आहे आणि कोकणातल्या 3 मुलांना 100 पैकी 100 मार्क्स मिळालेले आहेत. त्यामुळे हे 3 विद्यार्थी कोण आहेत त्याची सुद्धा उत्सुकता लागून राहिलेली आहे. अगदी काही वेळात म्हणजे दुपारी 1 वाजता हा निकाल ऑनलाईन पद्धतीने जाहीर होणार आहे. पण यंदाच्या निकालाची वैशिष्ट्य काय आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. आपण जर पाहिलं पाहूया इथं राज्याचा निकाल हा 83.84% इतका लागलाय. त्यामुळे कोकण विभाग यंदा सुद्धा अव्वल आहे. कोकणचा निकाल हा 98.11% लागलेला आहे. तर सर्वात कमी हा नागपूरचा निकाल लागलाय. नागपूरचा निकाल हा 92.5% लागलाय. तर गेल्या वर्षीपेक्षा या वर्षीचा निकाल मात्र काहीसा घटल्याचं पाहायला मिळालं आहे. यंदा म्हणजे 3.11% घसरण झालेली आहे. याचा जर आपण गेल्या काही वर्षांचा जर आपण रिझल्ट पाहिला तर 2020 मध्ये 10वीचा निकाल हा 95.30% लागला होता. 2021 मध्ये हाच निकाल 99.95% लागला होता. तर आणि 2022 मध्ये 96.94% लागला होता. मात्र यंदा हा रिझल्ट जो आहे तो 93.83% इतका लागला आहे. त्यामुळे यंदाचा जो रिझल्ट आहे तो 3.11% घसरलेला आहे. आणि यावर्षीच्या निकालात जर आपण पाहिलं तर मुलींचं उत्तीर्ण होण्याचं प्रमाण जास्त आहे. पुन्हा एकदा आपण राज्याच्या निकालाकडे येऊया. राज्याचा या वर्षीचा निकाल हा गेल्या वर्षीपेक्षा आपल्याला कमी असल्याचं पाहायला मिळतं. तर आपण पाहिलं तर जसं राज्यात कोकण अव्वल आहे 98.11% घेऊन, त्याचबरोबर जिल्ह्यांमध्ये सुद्धा सिंधुदुर्गनं टॉप केलेला आहे. सिंधुदुर्गचा जो निकाल आहे तो 98.54% लागलेला आहे. तर त्या खालोखाल रत्नागिरीचा आहे. रत्नागिरीचा 97.90% लागलेला आहे आणि तिसरा नंबर जो आहे जिल्ह्यांमध्ये तो कोल्हापूरनं पटकावला आहे. कोल्हापूरनं 97.21% गुण घेत कोल्हापूरचा नंबर हा 3 वर आहे. तर आता विभाग निहाय जर आपण आकडेवारी पाहिली यंदाच्या निकालाची तर कोकण 98.11% आहे. कोल्हापूर 96.73% आहे. पुणे 95.64% आहे. मुंबई 93.66% आहे. लातूर 92.67% आहे. संभाजीनगर 93.23% आहे. अमरावती 93.22% आहे. नाशिक 92.22% आहे. नागपूर 92.5% आहे. तर ही होती विभागनिहाय आकडेवारी. पुढे आपण पाहिलं तर मुलींनी मात्र यंदा बाजी मारल्याचं आपल्याला पाहायला मिळते. यशस्वीतेचं प्रमाण जे आहे ते मुलांपेक्षा जास्त आहे. तर ते कसं आहे तेही जाणून घेऊया. मुलींचा निकाल हा 95.87% इतका लागला आहे. मुलांचा निकाल हा 92.5% लागलाय. म्हणजे मुलांच्या तुलनेत जर आपण विचार केला तर मुलींचा निकाल हा 3.82% जास्त असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर आणखी महत्वाचं म्हणजे तर यंदा 100 पैकी 100 मार्क्स मिळवलेले तब्बल 151 विद्यार्थी आहेत आणि आकडेवारी सगळ्यात जास्त पाहायला मिळते. तर कोकणातील 3 विद्यार्थ्यांना 100% आहेत. आता वाजलेले आहेत फक्त 12 वाजून 56 मिनिटं झालेली आहेत. त्यामुळे 1 वाजायला फक्त 4 मिनिटं
मिनिटं बाकी आहेत आणि 1 वाजता हा ऑनलाईन निकाल जाहीर होणार आहे. त्यामुळे हे 3 विद्यार्थी कोण हे आपल्याला संध्याकाळपर्यंत आपल्या हाती ही सगळी आकडेवारी स्पष्ट होईल. निकाल जो आहे तो संध्याकाळी संपूर्ण निकाल आपल्या हाती येणार आहे. तर कोकणातल्या 3 विद्यार्थ्यांबरोबर लातूरमध्ये सर्वाधिक 108 विद्यार्थ्यांना हे 100% आहेत. म्हणजे 151 विद्यार्थ्यांपैकी लातूरमध्ये 100% मिळवलेले विद्यार्थी हे 108 असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे आता निकालाची उत्सुकता मात्र पोहोचली आहे. तर हा निकाल तुम्ही कुठे पाहू शकता? तर या वेबसाईटवर तुम्ही हा निकाल पाहू शकता. mahsscboard.in त्याचबरोबर mahresult.nic.in वर या वेबसाईटवर तुम्ही हा जो निकाल आहे तो पाहू शकता. दुपारी 1 वाजता तुम्हाला हा निकाल पाहायला मिळणार आहे. पण पुन्हा एकदा जर आपण या सगळ्याची तुलना केली तर गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदाचा रिझल्ट हा काहीसा कमी झालेला आहे. मात्र कोकणसाठी आणि विशेषतः सिंधुदुर्गासाठी आनंदाची बातमी आहे. कारण राज्यात कोकणाला जास्त टक्के मिळवून राज्यात अव्वल कोकण ठरलेला आहे. कोकणचा जो रिझल्ट आहे तो 98.11% आलाय. तर त्याचबरोबर सगळ्या जिल्ह्यांमध्ये सिंधुदुर्गानं बाजी मारलेली आहे. सिंधुदुर्गाचा जो हा निकाल आहे तो 98.54% आलेला आहे. त्यामुळे आता सिंधुदुर्गातून कोण अव्वल ठरतंय, सिंधुदुर्गातून कोण बाजी मारतंय आणि हे 100% मिळवलेले विद्यार्थी सिंधुदुर्गातले आहे का याची सुद्धा उत्सुकता आहे. सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. आणि या संदर्भातले प्रत्येक अपडेट तुम्हाला कोकण 7 लाईव्हवर पाहता येणार आहे. जर तुम्ही आमचं युट्यूब चॅनल, फेसबुक चॅनल फॉलो केलं नसेल तर आताच फेसबुक पेज फॉलो करा, युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. त्याबरोबर या सगळे अपडेट तुम्हाला आमच्या टीव्हीवर सुद्धा म्हणजे केबल चॅनलवर सुद्धा पाहता येणार आहे. त्यामुळे या संदर्भातले प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत राहा कोकणचं नंबर 1 हा चॅनल कोकण चालेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल.